मित्रांनो, आत्ता आपण आलोय सासवडला. सासवडचा दिवेघाट सगळ्यांना माहीत आहे, जो सगळ्यात जास्त फेमस आहे असा. तर सासवड दिवेघाटातमध्ये आम्ही जाता जाता पुण्याला चाललो आहे, तर एक गोष्ट आम्ही बघितली, तर मला वाटलं की ती गोष्ट तुम्हाला दाखवली पाहिजे. तुम्हाला एक त्याचा नजारा दाखवतो, आधी तुम्ही बघू शकता. हे सासवड दिवेघाटातली विठुरायाची मूर्ती, ही इतकी भव्य मूर्ती की तुम्ही बघू शकता, खाली पब्लिक पण आहे. अतिशय सुंदर अशी ही मूर्ती, मला मी त्याचा एकदम जवळून नजारे दाखवतो. काय पण तुमच्या लक्षात आलं असेल किती मोठी मूर्ती. आम्ही बराच वेळ झाला, जवळजवळ एक अर्धा तास झालं मूर्तीपाशी थांबलो आहे, पब्लिक कमी होईल आणि आम्ही त्या मूर्तीचा संपूर्ण शूट घेईन ह्यासाठी. तर तुम्ही बघू शकता, त्याचबरोबर तुम्हाला मी ह्या घाटाचे काही नजारे दाखवतो, ते बी तुम्ही बघा मजा घ्या व्हिडिओचे नक्की. तुम्ही जर कधी सासवडला किंवा दिवेघाटाला जर कधी आला, तर 100% तुम्ही ही मूर्ती बघा. हायवेलाच आहे, जाता जाता तुम्हाला पुणे रोडला लागते. तर 100% तुम्ही कधी आल्यानंतर ही मूर्ती बघा, खरंच सुंदर मूर्ती आणि पाहण्यासारखं ठिकाण आहे. माग निसर्गरम्य वातावरण आहे, तिथून एवढं दिसत नाही आहे, कारण थोडं पुढं गेल्यानंतर थोडंसं रोडच्या थोडंसं अंतर पार केल्यानंतर तुम्हाला पूर्ण हायवेच लागणार आहे आणि सगळं घाटच आहे. पण इथून काही घाट दिसत नाही आहे मूर्तीपासून, थोडं हे झाडी. तर 100% तुम्ही कधी पुण्याला आल्यानंतर, सासवडला आल्यानंतर मूर्ती बघायला या. 100% तुम्हाला आवडेल अशीच जागा आहे. चला, मला आत्ताच आपण मूर्ती बघितल्यानंतर तुम्हाला जी बोललो होतो मी, पुणे रोडला सासवड घाट आहे, तर हे बघा नाही निसर्ग बघा करता जबरदस्त निसर्ग. आत्ता आपण राईट सासवडच्या घाटात आहे.